खेच बघूया, खेचा खेचा खेचा, अरे वा पूर्ण काढलेला आहे. मस्त चव, एकदम आउटस्टँडिंग रेसिपी मम्मी, एकदम मस्त. जर मला ब्रेकफास्टला अशी दिलीस ना तर मी आवडीने खाईल. आणि ही टाकी ना स्पेशली आमच्या पुढच्या झाडं आहेत ना आपली, है ना मम्मी. आणि हा ड्रम चालला आता पुढे. नमस्ते. आज मी नाश्ता बनवते सकाळी सकाळी. कसं माहिती आहे, सकाळी उठल्यावर काहीतरी पाहिजे ना. रोज रोज उपमा शिरा पोहे खाऊन पण कंटाळा येतो ना. आज म्हटलं काजलसाठी नवीन नाश्ता बनवते. आणि ते नाश्त्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलंय. इथे ब्रेड घेतलाय, एक कांदा कापून घेतलाय, बारीक एकदम कांदा कापून घ्यायचा, एक टोमॅटो बारीक कापून घ्यायचं, 4 अंडी घेतली आहे. इथे वर मीठ घेतलंय आणि थोडासा वरून टाकायला आहे ना पनीर मसाला घेतलाय, कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची. पहिला आपण अंडी फोडून आहे ना मिश्रण तयार करूया. आता इथे बघा 4 अंडी फोडून घेतली आहे. त्याच्यामध्ये हा कांदा टाकते, एक कांदा, 2 हिरवी मिरची बारीक कापून घ्यायची, एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि कोथिंबीर, असं त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. ते मिश्रण आहे ना चांगलं तयार करून घ्यायचं मिक्स करून. आता ब्रेडची स्लाइस घेतली आहे आणि हा ग्लास घेतलाय बघा. तशी ब्रेडची स्लाइस असेल ना त्या मापाचा ग्लास घ्यायचा, म्हणजे मधोमध आहे ना आपल्याला असं गोल आला पाहिजे बरोबर. हे बघ असं. आणि हे तुटलं नाही पाहिजे, हा ब्रेड तुटला नाही पाहिजे. आता बघा इथे सर्व आपलं रेडी झालेलं आहे. आता फक्त आपल्याला फ्राय करायचं आहे. इथे ब्रेड बघा कसे केले. आता आपण पॅनमध्ये थोडं तेल टाकूया. पॅन ना थोडा तापला पाहिजे. आपण 2-2च टाकूया. गॅस थोडा मीडियम करायचा. त्याच्यामध्ये हे आपलं मिश्रण टाकूया 1 चमचा. त्याच्यावरती हा आपला ब्रेडचा स्लाइस. मीडियम गॅसवर 2 मिनटं ठेवायचा असा, म्हणजे कारण तो आतला आपण जर मिश्रण टाकलंय ना आमलेटचा ते कसं शिजला पाहिजे ना. फिरवूया. आता त्याच्यावरती आहे ना आपला पनीर मसाला घेतलाय ना तो थोडासा असा बुरबुरवायचा. पण हे चांगले आहे ना भाजून घ्यायचे कलर येईपर्यंत, म्हणजे खाताना पण कुरकुरीत लागतात. आता मी तेल घेतलाय, तुम्ही बटर घेतला तरी पण चालेल. सँडविच बघा मस्त. तर इथे बघा आपले 4 रेडी आहे. 4 आहेत का? आणि कसे बनवलेत का म्हणजे आज, कारण आज कॅमेरा आमची काजल पकडत होती है ना. किती करते ते? तुम्ही खाणार तेवढं करणार. अरे मग कमी पडतील आपल्याला. हो का? मला वाटलं हेवी पडणार. 4 तर काजलच खाईल. तिच्यासाठी तर करते. का? अरे बा हे छान आयडिया. मग हे सेंटरचं काही ह्याचा काय उपयोग करणार? त्याच्यावर ठेवणार. आता बघा. ओके समजलं. चला आमचा नाश्ता रेडी आहे. आम्हाला मोजून 6 माणसंच हवी आहेत. जास्त येऊ नका. जास्त आले की मग भांडणं होतील आमच्या घरी. इथे 2 आहेत ना. हे 2 आमचे वेगळे काढून ठेवलेले आहेत, काजल आणि माझे. मम्मी व्हेजिटेरियन आहे तर मोजून 6 माणसं. लवकर या इकडे. दिसतंय का तुम्हाला? तोंडाला पाणी सुटलंय का? चला बसा. आणि इथे आम्ही काव्याला बोलवायला गेलो होतो पण काव्या गेली आहे शाळेत. शाळा सुरू झालेली आहे. आणि आता मी विदाऊट सॉस तुम्हाला टेस्ट करून दाखवतोय. ओके तर बघा हा ब्रेड मी उचलला आहे. कुरकुरीत आहे ना. क्रंची झाला. खाऊ द्या. मस्त चव, एकदम आउटस्टँडिंग रेसिपी मम्मी, एकदम मस्त. जर मला ब्रेकफास्टला अशी दिलीस ना तर मी आवडीने खाईल. रोज कांदा पोहे शिरा उपमा हे रिपिटेटिव्ह असेल आणि त्याच्यामध्ये जर असं दिलं ना की खाणारे माणसं पण बोलते अरे वा आज काय घरी रेस्टॉरंटच उघडलं, आज घरी हॉटेलच उघडलं का तुम्ही. आणि मोस्टली सांगतो जे आउटर आपण कधी कधी बघा काढून टाकतो
कधी कधी कोणाला आउटर आवडत नाही, पण या केसमध्ये आउटर जास्त कुरकुरीत वाटतं ते खायला. आणि ऑमलेट हे असे झाले ना की हे तुम्ही ना मम्मी ही टिफिन रेसिपी सुद्धा झाली. टिफिनला पण मुलांना देऊ शकतो आपण. हा, टिफिनला पण तू देऊ शकतेस. मुलं काय मोठे माणसं सुद्धा नेऊ शकतात. आणि बाहेर ट्रॅव्हलिंगला सुद्धा असं नेऊ शकता. नेऊ शकतो. हा, आता तुम्हाला सांगू, तिविंग स्टेशनला आम्ही जो ब्रेड ऑमलेट खाल्ला होता, नाही पाव आणि ऑमलेट खाल्ला होता, 30 रुपये होता. आणि जर ट्रेनमध्ये खाल तर 2 ब्रेड देतात आणि मध्ये ऑमलेट देतात, ते 50 रुपयाला. त्यापेक्षा असं घरी बनवून दिलेलं काय आहे चांगलं है ना, हेल्दी पण आपलं आणि सर्व चांगलं. नाही पण स्टेशनला ते पाव ऑमलेट होतं ना, ते ऑमलेट बरोबर नाही होतं, सफेद सफेद होतं आणि ते मुलांनी टाकलं, खाल्लं नाही. तर अशी रेसिपी तुम्ही बनवा, खूप सुंदर आहे, खूप छान आहे, चविष्ट आहे आणि मस्त पण आणि क्रिएटिव्ह आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. काजल सर्व खाशील ना. आज पप्पू शेठ आणि त्याची आई आता झाडू घेऊन उभी आहे. आता झाडू घेऊन उभे आहे आणि आज तुम्हाला आम्ही काय करून दाखवणार आहे, सर्वात इम्पॉर्टंट काम, टाकी साफ करायची आहे. टाकी साफ करून दाखवणार आहे. ही आमची टाकी लास्ट कधी आपण साफ केली होती तेवढा व्हिडिओ बनवला तेव्हाच ना, तेव्हा आत्ता साफ होते. का साफ करायची बघा, आपली टाकी पण साफ करायची असते आणि ती एरिया पण बघा कशी झाली एकदम, बरोबर ना. आणि ह्याचा रूट बघा किती झाला मोठा, रूट नाही पूर्ण मध्ये जे असतं ना. धूळमिट्टी आलेली आहे सर्व. आता काजलबाई पूर्ण एनर्जी लावत, नाही दुसरा नाही निघाला, तोच निघाला. खेच बघूया, खेचा खेचा खेचा. अरे वा, पूर्ण काढलेला आहे सक्सेसफुली. दिसतोय का मी तुम्हाला झाडामध्ये लपलेलं. काय करतो माहिती का, इकडचं सर्व क्लिअर केलं मग इकडचं. आणि आता हे बघा, हे कोपरे दिसतं ते सर्व. टाकीचा आम्ही पंप चालू करतो आहे. पंप चालू केलेला आहे, पाणी सप्लाय चालू झालेलं आहे, कामगार रेडी आहेत. रेडी का मम्मी स्प्रेसाठी? आता पूर्ण पाईपात जो पाणी जातो आहे ना, आलेला आहे पाणी आलेलं आहे, आता जोरात येणार आहे. अरे मम्मीला साईडला कर ना, भिजेल ती. आज तर मम्मीला भिजवायची, आज होळी आमच्याकडे. रेडी कॅमेरावाला? तुम्ही चांगलं नाही केले, तुम्हाला भिजायला पाहिजे. आज खूप दिवसाने आमची टाकी आंघोळ करत आहे. प्रेशरनी कसं ते जाईल ना कुठे. हलवायला पाहिजे, बारीक टाकी निघाल ना, जेवढा निघतं तेवढं निघाला ना पाणी. हलवायला पाहिजे. तिथं गेलं पाणी. आता परत सरळ कर आणि आतमध्ये परत घासली पाहिजे ती व्यवस्थित. आणि ही टाकी ना स्पेशली आमच्या पुढच्या झाडं आहेत ना आपली, है ना मम्मी,
फुलझाड आहेत ना त्यांच्यासाठी आम्ही हा रिझर्वमध्ये पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे या टाकीमध्ये त्यांच्यासाठी पाणी असतं स्पेशल. त्या कामासाठी ना ते प्रेशरवाला असतं ना इक्विपमेंट ते पाहिजे होतं ना. निघाली ना जेवढी जेवढी निघते साईड साईडच निघालं. इथे मम्मीने बघा नवीन काता शोधलेला आहे. दाखव काता दाखव. केळीच्या पानाचा सुकलेला. बरोबर. आणि त्याने आतमधून पण एकदम व्यवस्थित झाली ना ती. झाली व्यवस्थित. तर आमची ही टाकी साफ झालेली आहे. थोड्यानंतर मग हा ड्रम साफ करायचा. ड्रममध्ये एवढी घाण नाही आहे ना. सेकंड गोष्ट पाणी साफ झालेलं आहे. ते का कोपऱ्याचं राहिलं. कोपऱ्यातला नाही तो तिकडून उचलला तर तिकडून उचलला तर होईल. तिकडनं एकदा तिकडनं एकदा असं उचल. तिकडून उचला तिकडून मग तो तिकडचा पाणी जाईल. खाली ठेवू ना. ठेव. आता तिकडनं कसं कमी करू. चल आता इकडनं एकदा. पहिला आपण डब्यात काढलेलं पाणी बाहेर होतं म्हणजे गेला मग सगळं गेलं ना. हां. साफ झालेला आहे. तुम्ही हे घ्या जरा. ही जरा एरिया धुवून काढू ना मी. घाण नाही आहे. चांगलं पाणी आहे. आता नाही पाणी भरायचं. उलटी बाजू होती ना खाली बाजू. नळ कुठे आहे. अशा प्रकारे तर अशा प्रकारे आमचा साफसफाईचा कार्यक्रम संपलेला आहे. आणि आज या झाडाची खूप भर झालेली आहे पाण्याने. तुम्ही बघू शकता. ओके. आणि हा ड्रम चालला आता पुढे. पुढे का ठेवला माहिती का. हा भरून ठेवला ना तर पुढच्या झाडांना मग विदाउट पंप पण आपल्याला पाणी टाकता येतं. आणि ते सगळं क्लीन झालं. एवढं सगळं क्लीन ते पण क्लीन होतं आता. क्लीनिंग प्रोसेस संपलेली आहे. जोरात बोला. तर आजची क्लीनिंग प्रोसेस संपलेली आहे. मी नाही करायचंय. अरे हा रे ते भरायचं राहिलेलं आहे.